पिवळी पिवळी तेव्हा ते झाली कोळी कोळी काकडी आहेस तू पिवळी पिवळी कोळी कोळी काकडी आहेस तू हृदयात फोडते इश्काचे फटाके फटाकडी आहेस तू उमलण्यासाठी बेचैन अशी उमलण्यासाठी बेचैन अशी चाफेकळी आहेस तू उमलण्यासाठी बेचैन अशी चाफेकळी आहेस तू पण प्रेम तुझे पचविणे कठीण जुलाब गोळी आहेस तू जगातल्या सर्व लव पॉइंट्सची राजधानी आहेस तू जगातल्या सर्व लव पॉइंट्सची राजधानी आहेस तू कवींचं प्रचंड उत्पादन करणारी कंपनी आहेस तू मित्रांनो पूर्वी एक गॅदरिंग मध्ये कार्यक्रम असायचा रोज क्वीन रोज किंग तर त्याच्यामध्ये ज्या मुलीला सर्वात जास्त गुलाब मिळायचे ती रोज क्वीन व्हायची त्याला गुलाब राणी असं आपण मराठीत म्हणू शकतो तर त्या संदर्भातलं एक वाक्य आहे माझ्या हृदयरूपी कॉलेजची गुलाब राणी आहेस तू माझ्या हृदयरूपी कॉलेजची गुलाब राणी आहेस तू इश्काच्या अनेक स्वादांची मेजवानी आहेस तू आता हे जे लास्ट वाक्य आहे कवितेचं हे याच्यावर आहे की मी एका पिक्चरमध्ये एक गाणं ऐकलं होतं की रोमांस का भी एक लेक्चर होना चाहिए तर याही पुढे जाऊन मी असं म्हणेल की प्रॅक्टिकल सुद्धा या विषयावर का होऊ नये पण प्रॅक्टिकल म्हटलं की लॅबोरेटरी आली प्रयोगशाळा आली तर त्या संदर्भात जरा ऐका पण जरा ऐका आधी अनेक हृदय उघडून पाहिले अन बिघडून ठेविलेस तू अनेक हृदय उघडून पाहिले आणि बिघडून ठेविलेस तू प्रेमशास्त्राची विशाल प्रयोगशाळा आहेस तू प्रेमशास्त्राची विशाल प्रयोगशाळा आहेस तू धन्यवाद तू मला दिसली अशी की मी तुला दिसलो कसा आरशावरची मागणी झालेली आहे तू मला दिसली अशी की मी तुला दिसलो कसा पाहण्यासाठी त्वरित हे पाहिला मी आरसा पावसावर अजून काही एक दोन ओळी आहेत संबंधात आपल्या इतकी सखोलता आली संबंधात आपल्या इतकी सखोलता आली तू पावसात भिजली आणि सर्दी मला झाली तू पावसात भिजली आणि सर्दी मला झाली हल्लीच्या कोरड्या पावसात भिजणंच कठीण झालंय हल्लीच्या कोरड्या पावसात भिजणंच कठीण झालंय आपल्या प्रेमाच्या ओलाव्याने आपण पावसालाच भिजवलंय पावसात विरघळून जाशील ना पावसात विरघळून जाशील ना उन्हात वितळून जाशील ना पावसात विरघळून जाशील ना उन्हात वितळून जाशील ना सुरक्षित अंतर ठेव माझ्यापासून नाहीतर माझ्यात मिसळून जाशील ना माझ्यात मिसळून जाशील